हे बाबा बोला नाव अवघड आहे तसं आणि लांबडं नाव आहे. खरोखरच गोंधळी ओळखत्यात का बघूया. गोंधळी कोण आहे माहितीये का? इतरकची अहिल्यादेवी होळकर पक्षसंस्थेचा चेअरमन जातीनं धनगर आहे आणि संजय जाधव मराठा आहे. त्याला कुठेतरी जीवन ठेवण्यासाठी हे काम चाललेलं आहे. कोण साहेब नाव बरोबर असेल तर बरोबर, चुकीचं असेल चुकीचं बोला.